नमस्ते, मी लॉलीपॉप बनवते. त्याचं साहित्य दाखवते. हे बटाटे घेतले. बटाटे म्हणजे 3 घेतले, मोठे मोठे बटाटे उबलून आहे ना, उकडून साल काढून किसून घेतले. 3 बटाटे आहेत मोठे. त्याच्यासाठी हा गाजर घेतलाय, एक मोठा किसून घेतलाय. हे मटर आहे, म्हणजे मी फ्रीजमध्ये उबलून ठेवलेले आहे शिजवून. त्याच्यासाठी हे चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. थोडीशी साखर घ्यायची आहे चवीला. हे आहे ना, लिंबू पावडर मी दाखवले करून, व्हिडिओ करून दाखवलाय. ते हे अर्धा चमचा घेतलाय. हे मॅगी मसाला आहे 1 चमचा. ही लसूण पावडर आहे. ही अद्रक पावडर आहे. हा एक कांदा चिरून घेतलाय. आणि त्याच्यासाठी आहे ना, हे कॉर्नफ्लॉवर घेतलाय 2 चमचा. 1 चमचा मैदा घेतलाय. हा ब्रेडचा चुरा करून घेतलाय. आणि हे आहे ना, पाणी आहे. आणि हे तळण्यासाठी तेल आहे. आता मी पहिलं हे सर्व साहित्य आहे ना, ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. हे सर्व साहित्य आहे ना, मिक्स करायचं आहे. आता हे सर्व साहित्य आहे ना, मी हातानेच मिक्स करते. आता याचे आहे ना, हे सगळं मळून घेतलंय एकत्र करून. आता याचे छोटे छोटे गोळे करायचे. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आहे ना, ह्याचा मी थोडा गोल बनवून घेते, म्हणजे पेस्ट बनवते पातळ. ते गुटली नाही ठेवायची, गुटली झाली ना ती मोडायची. आता हे चांगलं घोटून झालंय पीठ. आता याच्यामध्ये पिठामध्ये एक एक गोळा टाकायचा आणि ब्रेडच्या चुऱ्यामध्ये टाकून असा ब्रेडचा चुरा लावून घ्यायचा. ब्रेडच्या चुऱ्यामध्ये आता गोळून घेतले आहे. आता मी फ्राय करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तेल टाकलंय, त्याच्यामध्ये एक एक करून सोडते. वडी मस्त आपली छान झाली आहे लॉलीपॉप. आता मी त्याची लॉलीपॉप बनवते. ही अशी काडी लावली. काही मुलं पण बसले खायला. संपूर्ण सांग. पूर्ण सांगतो. नाम सुरेश नाईक. तुझं नाव? आयुष सुदर्शन गावडे. संचिता महेंद्र परब. तुझं नाव सांग. किया. हा? किया. किया.
रिया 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 पप्पाचं नाव पप्पाचं तुझ्या चल एक पोएट्री बोल. लॉलीपॉप खाता खाता पोएट्री बोल. लॉलीपॉप कसे झाले सांगा. चांगली खा.